फ्रेंड्स, मी सुनीताज रेसिपी कॉर्नरमध्ये तुमचं मनापासून खूप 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 स्वागत। आज आपण मस्तपैकी पकोड्यांचा एक प्रकार पाहणार आहे। पावसाळा सुरू झाला म्हणजे पकोड्याचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते आपल्या घरात ट्राय होत असतात। खूप सारे पकोड्याचे प्रकार आहेत, त्यामधला आज आपण एक इंटरेस्टिंग आणि सिक्रेट असा जो प्रकार आहे तो पाहणार आहे। यामध्ये मुळात आपण बेसन जे महत्त्वाचं असतं पकोड्यासाठी ते वापरणार नाही आहे आणि सोबत पाण्याचा सुद्धा उपयोग करणार नाही आहे। सो रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपीचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। सुनीताज रेसिपी कॉर्नर या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असलेलं घंटीचं जे बटन असतं ते क्लिक करा। त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचा जो व्हिडिओ आहे किंवा इतर जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही। तर चला आजच्या सिक्रेट रेसिपीला इथे आपण सुरुवात करूया आणि व्हिडिओ प्लीज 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 शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक करायला विसरू नका। तर इथे आपण आपल्या सिक्रेट पकोड्याची जी रेसिपी आहे त्याला सुरुवात करूया। तर मी एक बाउल घेतलं, त्या बाउलमध्ये दोन मोठ्या साईजचे बटाटे आहेत, ते बटाट्याची वरून साल काढली आणि ते किसून घेतले। किसल्यानंतर आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यातलं पूर्णपणे पाणी जे आहे ते मी काढून घेतलेला आहे आणि हा जो बटाट्याचा किस आहे तो आपल्याला या पकोड्यासाठी वापरायचा आहे। आता हा 2 बटाट्यांचा किस आहे, त्यामध्ये ॲड करते मी एक मीडियम साईजचा उभा आणि बारीक चिरलेला कांदा। त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची। आपण लाल तिखट पण ॲड करणार आहे, त्यामुळे मी इथे 2च मिरच्या वापरलेल्या आहेत। त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला 1 चमचा जिरं, सोबतच आपल्याला ॲड करायचं आहे अर्धा चमचा ओवा, तो हातावर असा थोडासा क्रश करून किंवा त्याला चोळून यामध्ये ॲड करायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये ॲड करते मी अर्धा चमचा लाल तिखट। तुम्हाला किती प्रमाणात तिखट पाहिजे तेवढं तुम्ही तिखट ॲड करा। त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करूया पाव चमचा हळद। त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आपल्याला चवीनुसार मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर। आणि बाइंडिंगसाठी आपल्याला काही ना काही वापरावं लागेल, त्यासाठी आपण इथे वापरतोय मैदा। तर सध्या मी यामध्ये 2 चम्मच साधारण 3 चम्मच मैदा ॲड करते आणि त्यासोबतच आपल्याला इथे वापरायचं आहे कॉर्नफ्लॉवर। आपण जेवढा मैदा घेतला तेवढंच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे। कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ जे आपल्याला कुठल्याही किराणा दुकानावर मिळून जातं। सो आता आपण हे छानपैकी हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया। यामध्ये आपल्याला पाणी बिलकुलही वापरायचं नाही आहे आणि आपल्याला जर गरज वाटली तर मग आपण यामध्ये जे मैदा आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे त्याचं प्रमाण जे आहे ते इथे वाढवूया। सो आता हे हाताने चुरून छानपैकी एकजीव करायचं आपल्याला। तर बघा, पहिल्यांदा मी 3 चमचे यामध्ये मैदा आणि 3 चमचे कॉर्नफ्लॉवर ॲड केलं होतं आणि छान ही हाताने असं चुरून घेतलं किंवा मॅश करून घेतलं। याला पाणी जे आहे ते सुटलेलं आहे, पण बाइंडिंग जे आहे ते अजूनही याला आलेलं नाही आहे। तर आपण यामध्ये परत थोडासा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करूया। साधारण 3-3 चमचे परत मी यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर जे आहे ते ॲड करते आणि आपण ते ॲड केल्यानंतर छानपैकी परत एकदा मिक्स करून घेऊया। सो आता परत छान मिक्स करून घेतलं। आता याला छानपैकी चिकटपणा जो आहे तो आपल्या हाताला बरोबर जाणवतो, म्हणजे याचा छानपैकी गोळा जो आहे तो तयार होतो। म्हणजे आपलं पकोड्यांचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला हे पकोडे जे आहेत ते तळून घ्यायचे। तळायसाठी साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला तेल जे आहे ते मीडियम गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे। सो आता तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी भजी जी आहेत ती पकोडे जे आहेत ती सोडणार आहे। तर इथे आपलं तेल जे आहे ते छानपैकी गरम झालेलं आहे। आपल्याला हातावर बघा मी अशा पद्धतीने पकोडा जो आहे तो तयार करते। त्याला गोल शेप द्या किंवा तसाही टाकला तरीही काही हरकत नाही। आपल्याला ज्या साईजचे पकोडे आवडतात त्या साईजचे तुम्ही तेलात सोडून घ्यायचे। सोडताना केअरफुली सोडायचे, नाही तर तेल जे आहे ते अंगावर उडू शकतं। पकोडे सोडून झाले की ते आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवर छानपैकी तळून घ्यायचे आहे। आता माझ्या इथे मी मोठे मोठे तळले, तर माझ्या कढईमध्ये 5 पकोडे इथे बसले। एका साईडने झाले की आपल्याला साईड जी आहे ती त्याची पलटून घ्यायची आहे आणि छानपैकी दोन्ही साईडने क्रिस्पी होईपर्यंत ही पकोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत।
तर इथे बघा आपल्या पकोड्यांना किती छानपैकी मस्त कलर जो आहे तो आलेला आहे आणि दोन्ही साईडने छानपैकी मस्त क्रिस्पी आपले पकोडे इथे तयार झालेले आहेत. साधारण एक बॅच तळायला तुम्हाला 2 ते 3 मिनिट सहज लागतात. गॅसचा वेग इथे आपल्याला मीडियम टू स्लो ठेवायचा आहे आणि नंतर मग जेव्हा आपण काढू त्याच्या 2 मिनिट अगोदर आपल्याला गॅसचा वेग जो आहे तो वाढवायचा आहे, म्हणजे वरून त्याला छान क्रिस्पीपणा येईल आणि स्लो आणि मीडियम गॅसवर तळताना ते आतमध्ये शेवटपर्यंत तळल्या जातील. सो आता आपली इथं हे पकोडे जे आहेत ते छानपैकी तळून झालेले आहेत. हे आपण काढून घेऊया. एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आणि आपण पेपरवर छानपैकी काढून घेणार आहे आणि राहिलेले जे पकोडे आहेत ते आपण सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. तर इथे आपले सर्व पकोडे तळून झालेले आहेत. गॅस इथे ऑफ करते आणि हे आपण काढून घेऊया आणि नंतर आपण प्लेटिंग करूया. तर इथे आपण आता फायनल प्लेटिंग करून घेऊया. त्यासाठी मी एक डिश घेतली. त्या डिशमध्ये आपण मस्त आपले कुरकुरीत आणि वेगळे असे सिक्रेट जे पकोडे आहेत ते टाकून घेऊयात. नक्कीच ट्राय करा, खूप छान लागतात टेस्टला आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला प्लीज विसरू नका. आणि पकोडा म्हटला की त्यासोबत मिरची जी आहे तळलेली ते येणारच. सो आपण त्यासोबत द्यायची मिरची. सो इथे आपले कुरकुरीत बेसन आणि पाणी न वापरता वेगळ्या टेस्टचे जे पकोडे आहेत ते तयार आहेत. नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि शेजारी असलेलं घंटीचं बटनसुद्धा क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल आणि तुम्ही माझी कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि आपण नंतर भेटूया अशा छान आणि मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर ऑफ यू.